आपल्याला कोणतं खातं मिळणार याबाबत काय म्हणाले भरत गोगावले पाहूयात। आता संध्याकाळी 4 वाजता तिन्ही पक्षाच्या वतीने ज्यांना ज्यांना बोलवले त्यांचे शपथग्रहण होईल। तर 4 वाजताची तयारी सगळी झालेली आहे राजभवनवरती आणि त्याच्यावरती जे साहेबांनी आम्हाला कल्पना दिली ते आम्ही सगळे शपथ घेणार। फोन आला तुम्हाला? फोन आला म्हणून तर आलो ना। त्यामुळे जे काय आता आम्हाला बोलवलेलं आहे तसं आता उद्यापासून अधिवेशन पण आहे, तर दोन्ही अनुषंगाने आम्ही सगळे लोक आलेलो आहोत। डिपार्टमेंटमध्ये तसं डिपार्टमेंट सगळ्यात इंटरेस्ट आहे तसं नसतं, जे काय आमचे नेते देते ते घेऊन काम करायचं। तरी पण काही म्हणजे तुम्हाला अशी काही कल्पना देण्यात आली नाही? कल्पनेला काय नसते त्याची। तर पहिलं मंत्रिपदाची शपथ घेतली जाते, नंतर मग खाते वाटप केले जातात। जो काम करणार आहे त्याला कुठलंही खातं मिळालं तरी तो ते काम करू शकतो। तुम्हाला कोणत्या खात्याची अपेक्षा आहे? तुम्हाला कोणत्या खात्याची अपेक्षा आहे? नाही, त्याने घेरू द्या, आमची पण तयारी आहे त्यांना उत्तर देण्याचं। त्यांचं काम आहे घेरण्याचं, आमचं काम आहे उत्तर देण्याचं आणि ते आम्ही उत्तर तयार ठेवलेले आहेत, काळजी करायचं काम। आज महाविकास आघाडीची ईव्हीएम विरोधामध्ये रॅली निघणार आहे ना? हां ठीक आहे ना, निघू द्या ना। त्याची त्यांचं काम तेच आहे, आता दुसरं काय राहिलेलं नाही आहे। कारण ज्या वेळेला खासदारकीच्या निवडणुका झाल्या त्यावेळेला त्यांना सुचलं नाही आणि आता सुचतंय, त्याला उत्तर देऊ आम्ही। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।